भारतीय कायद्यात विशेषत पतींसाठी छळाविरुद्ध कलम 498A सारखे विशिष्ट कलम नसले तरी इतर कलमान्वये संरक्षण मिळू शकते. कलम 330/25 जर शारीरिक मारहाण किंवा शिवीगाळ होत असेल तर या कलमान्वये पोलीस तक्रार नोंदवता येते. कौटुंबिक हिंसाचार कायदा जरी हा कायदा प्रामुख्याने महिलांसाठी असला तरी काही विशिष्ट परिस्थितीत पुरुषही घराबाहेर काढण्यापासून किंवा इतर त्रासापासून न्यायालयाकडे दाद मागू शकतात. कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यापूर्वी तुमच्याकडे सबळ पुरावे असणे आवश्यक आहे. जर सासरची मंडळी फोनवर किंवा प्रत्यक्ष धमक्या देत असतील तर त्याचे ऑडिओ किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवा. मेसेजेस, व्हॉट्सअप मेसेज, चॅट्स किंवा ईमेल जतन करून ठेवा. साक्षीदार तुमच्या बाजूने साक्ष देऊ शकतील अशा शेजाऱ्यांची किंवा जवळच्या मित्रांची मदत घ्या. जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन तुमची तक्रार NC नॉन कॉग्निझेबल म्हणून नोंदवा. जर त्रास खूप जास्त असेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना SP किंवा कमिशनर लेखी पत्र द्या.